불어 나가 갈래. 애기 비대 나가 울어야 돼. 어른 애기 나가게. Yes, friends. Yes, Mr. Jain. Both are happy and settle on earth. आणि आई तेच जाऊन येला घडून येला या दोन्ही फॅमिली सांगता देखूनच जॅक्सनांक खूप पयस वयचे पडले. हे टू ट्रॅव्हल टू कोल्हापूर त्याने चितूंक नसले आपण ताका पावतलो म्हण पण ही जावन असली देवा बापाची खुशी. सो फ्रेंड्स, as the time goes, yes vloggers, all ready? चला सगळ्यांनी आपलं नाव सांगचे म्हणलं.
Norina Mojiti. Brendan Braganza. Esther. Hallelujah. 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 Yes, God is among us. Marianne. Yes, bandmates. Yes, and here's the family. आयज जावन आसा व्हडलो मान फावो जॅक्सनाची मामी मिसेस निबोल्दीन आमचे सांगता आसा मातसो हात उडगाड मातसो हात उडगाड यस यस सो ऑल्सो मिल्किनाची मामी मिसेस ग्रेसिन खुया ओय लागी पावलो यो यो चेडे सांगात येवंक जाता यस यस भितर यो ओके यस इट्स ओके यस एंड सो ऑल्सो द अदर फॅमिलीज यस बोथ आर वेरी हैप्पी सो द काउंटडाउन गोes get hold of the knife. Yes, they have said yes, I do, now and forever. Yeah, best man, you get hold of the deep. Yes. Yes, as the countdown goes, 10, 9, 8, 7, 2, and 1. Life of sharing. आजपासून तुमका समजून दे जे की नाही करतल्यात ती दोघांनी सांगाता करतल्यात. So married life is a life of sharing. The second time is scare. So start on sharing with the cake. Yeah. No forgot to me dogas. Pun tuje mommy. Yes. So also milk family members. Yeah. Yes. Yes, friend. The crackers are going on. So magachanu guys. Toastmaster मेवना. None other than Sister Hilda. I call upon Sister Hilda. Sister Hilda पोया किना सांगून सुद्धा Jackson and Milkina. पण मास्टर adjust करून पडले. She will speak in Marathi. Okay, she is from Vasai, and obviously she can talk Konkani and understand Konkani, but not that much. She will be free with Marathi. Yes, let's see what she has to say. शुभ संध्याकाळ सगळ्यांना, स्पेशली मिल्किना आणि जॅक्सन. हा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि सोहळ्याचा आहे. देवाने हा दिवस घडवण्यासाठी पृथ्वीवर त्यांना जन्म दिलेला आहे आणि त्यांच्या जीवनाचं सार्थक करण्यासाठी आज ते आपल्यामध्ये आहेत. आपण सगळ्यांनी थोडा वेळ शांत राहूया. सगळ्यांनी डोळे मिटा 1 मिनिटासाठी आणि मिल्किना आणि जॅक्सनसाठी आपण देवाकडे प्रार्थना करूया. हे प्रभू परमेश्वरा, तू सर्व समर्थ आहे आणि तू तारणार आहेस. ह्या पृथ्वीवर जन्म घातलेल्या प्रत्येक लेकराची तुला दया, तुला शांती आणि प्रीती आहे. तू निर्माण केलेल्या जॅक्सन आणि मिल्किना ह्या जोडप्यावर तुझा आशीर्वाद पाठव. त्यांच्या जीवनात तू सतत कार्यरत राहा. हा हर्षाचा दिवस, आनंदाचा दिवस त्यांच्या जीवनामध्ये कायम आठवणीच्या क्षणात राहू दे. जेव्हा ते दुःखात असतील, जेव्हा ते सुखात असतील, जेव्हा ते प्रीतीत असतील, जेव्हा ते संकटात असतील आणि जेव्हा ते जल्लोषात असतील, त्याला तुमचा आशीर्वाद दे. त्यांच्या बरोबर तू सदैव राहा. त्यांना तू पुत्र प्राप्ती, पुत्र सौख्य देण्याचे भाग्य कर. त्यांच्या कुटुंबाने त्यांना सदैव सहाय्य करावे. सदैव त्यांच्यावर मदतीचा आशीर्वाद ठेवावा म्हणून आम्ही तुझकडे हे मागणी करतो. आपण जॅक्सनच्या वडिलांसाठी आणि मिल्किनाच्या वडिलांसाठी सुद्धा प्रार्थना करूया. देवाने त्यांच्या आत्म्यास शांती द्यावी आणि त्यांना परम सुख मिळावे म्हणून प्रभूकडे प्रार्थना करू. आता म्हणावे ते देवाचे स्वप्न. आता तुम्ही डोळे उघडू शकता. एकदा काय झालं, देवाला स्वप्न पडलं की पृथ्वीवर कुणाला तरी पाठवायला पाहिजे आणि त्यांनी काय केलं, तारा शोधायला लागलेले. पण तारा हा मरियेसाठी आणि येशू बाळासाठी हरवलेला. त्याच्यामुळे त्यांनी 2 कुटुंब शोधली. एक कुटुंब सावंतवाडीतलं आणि एक कुटुंब कोल्हापूरमध्ये. जे सावंतवाडीचं कुटुंब होतं त्याच्यामध्ये
जॅक्सन सारख्या मुलाचा जन्म झाला. त्याला आईचं आणि वडिलाचं प्रेम मिळालं आणि देवाचं नियम असतो. त्याचे वडील फार काळ जगले नाही. ते स्वर्गलोकी सर्व देगात देवाने त्याला बोलवून घेतले. पण जॅक्सनच्या बरोबर आणखीन एक मुलगा होता. त्याचा भाऊ आणि जॅक्सन ह्या दोघांची वाट त्याच्या आईने केली. त्यांनी संकट, दुःख, कष्ट काबाड करून ह्या दोन मुलांना घडवलं. आज तुम्ही बघताय जॅक्सनचा मोठा मुलगा जॅक्सनचा मोठा भाऊ हा कुटुंब नांदत आहे आणि आज आपल्या समोर जॅक्सन इथं मिल्किना बरोबर उभा आहे. तोच आपण नवरदेव जो आज हा सोहळा आपल्याला घडवून आपल्याला सगळ्यांना त्याचं आमंत्रण दिलेलं आहे. जॅक्सनकडे मी पहिली भेटली तेव्हा त्यांनी मला सांगितलं, सिस्टर माझे लग्न आहे आणि तुम्हाला काहीतरी काम करायचंय, तुम्हाला काहीतरी करायचंय. त्याच्यामध्ये मला त्याची सिम्प्लिसिटी बघायला मिळाली, हंबल नेचर. आणि आणखीन म्हणजे पाहिलं तर तो कष्टाळू आहे, त्याच्यामध्ये धाडस आहे आणि तो संकटाला तोंड देण्याची त्याची हिंमत आहे. आणि हे गुण पाहिल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक आणखी स्वभाव पाहिला, तो दुसऱ्यांना सहाय्य करण्यासाठी धावून जातो. त्याचा प्रेमळ स्वभाव हा त्याला लोकांकडे निवडून नेतो आणि लोकांना तो आवडतो. जॅक्सननी 12वी शिक्षण केलेलं आहे आणि आता तो सावंतवाडीमध्ये व्यवसाय करत आहे. त्याच्या अगोदर त्यांनी गोव्यामध्ये हॉटेलमध्ये काम केलेलं आहे. नंतर बघितलं देवाने की हा जॅक्सन ह्या जगामध्ये एकटा पडेल, त्याला सोबतीला कोणीतरी हवं. मग देवाने काय केलं, तुला शांत झोप लावली आणि शांत झोपेमध्ये असताना जॅक्सनची एक फासरी आहे का बघावी लागेल आपल्याला. ती निघून तिची मिल्किना तयार झाली आणि मिल्किनाचा जन्म कुठे झाला, कोल्हापूरमध्ये. मिल्किना ही 2 भावंडाची एकुलती बहीण जी लाडामध्ये प्रेमामध्ये वाढलेली आहे. तिच्या आईने तिची जोपासणी केलेली आहे. मिल्किनाने तिचं BA BEd केलं. तिने जीवनामध्ये चांगला अनुभव घेतलेला आहे. मिल्किनाने आमच्या संस्थेमध्ये मेडिकल मिशन मध्ये काम केलेलं आहे, ज्यामध्ये मी तिचा स्वतःचा अनुभव सांगू शकते की ती खूप प्रेमळ आहे, जबाबदार, हुशार आणि एक होतकरू मुलगी आहे. आणि आज ते दोघं एका बंधनात देवाच्या इच्छेप्रमाणे बांधले गेलेले आहेत आणि देवाने त्यांना आशीर्वाद द्यावा, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी सदैव राहावी म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताकडे मी प्रार्थना करते. आमेन. Champagne this evening. Yes, Gavin, are you ready? So it's your time. And Ketus with the glass. Ooh, sorry. Mozobaw Jackson आपल्या जीवितांची आलो हाकाचला गोंधून या देवान तेका आयचो दीस फावो केलो आयसुवाकुवा जीविताक फाट करून कासारी जीवितांत भितर सरलो by making chatu mogan pardon Satwo Sacramento Lord by making chatu mogan pardon Satwo Sacramento Lord. The year 2025 sets a milestone in your life. Today the 8th of January, a day to cherish and remember. Promise each other by the moon and the stars in the sky that you build your dreams not on your strength but on the word of God. Jackson, you met Milkina, fell in love with her nature. Milky
is your character made for each other? Dressed in white as you walk the altar, blessings from above, dear and near. Your tears turn into joy by the prayers of both your fathers. Your tears turn into joy by the prayers of both your fathers. I saw me mazazala, ikot innocent don kalsanso. Tumso ikot zakana, ikot jena wazalo gatinso. या तुमच्या ऐकोटाचे देवान आशीर्वाद घालचो कुपीचो. दोगा आसात ती तुमी तेगा जावं आवडो आमचो सगळ्यांचो. दुनिया देवाक अर्गा दिवुया, आयचो दीस आमकां केला म्हूण फावो. Bye bye toshi gorchi soiri doiri aitso disporon kravo. Sukan dukan wato giyat kalzak tumcha gali nakat gawo. Toshis tumi kernat parong diu nakat pitoivo. Dewa lagi magon maji sawut saupuita mugoso tsuro jivo. Dewa lagi magon maji sawut saupuita mugoso tsuro jivo. Cheers. Yes. Cheers Baba Edgar. Tene sudit sundur गीत गाऊन त्याने जॅक्सन अँड मिल्किना काजाराचो आटाप कितें आहा ते दाखोवन दिला. सो जॅक्सन अँड मिल्किना, married life is a life of responsibility and challenges too. Yes, I will request all the families, those who want to can wish, step forward and wish the bridal couple. I'm sogli आमचे ग्लास वयर काडया. 1, 2 and 3. Yes, some of the memories have been captured here. Yes, as we move, it's a kind request. सगळ्या लागी घरची सैन्य दादा इष्ट मित्रां जे आम्ही येयल्या तो उपकार मागता.
getting married for the first time. I don't know what a love is. Yes, and this is the food arrangement. Okay. Mogan ashe pore jivisuki khore shitol kaiche ware kazan hasta pure khoria mogatso fo Amkati lode fula zatatmo Koron mol balodo Nadar hamche poro Suti geli udo Te poita buro Nirmon haile ghoro Utkache marula Ugadle mogache da Mogatsu golean hai Voice kortit natso bha
काळी लागून डोळ्यांची मग तू जो केला जाल्यार पुरो फेली